सर्व शिकतील मग ऐकतील.
हॅलो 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 चेक हॅलो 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 चेक हॅलो येतोय का आवाज शेवटपर्यंत अगदी कानाकोपऱ्यात हॅलो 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 चेक हॅलो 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 करूया सुरुवात. नमस्कार मुंबईकर, कसे आहात? कारण आम्ही पुणेकर आहोत म्हणून, कारण आमची एक प्रथा आहे आपल्या हिंदू धर्माची. आज आम्ही मुंबई शहरात आलोय. आज तुमची खुशाली विचारणं हे पुणेकरांचं काम आहे. एवढं बस. हॅलो, हे दोन शब्द माझ्या रसिक बंधूंसाठी, कारण हा कलाकार ह्या रसिक मायबापमुळे घडत असतोय, म्हणून हे दोन शब्द तुमच्या वेडेवाकडे चरणावर ठेवतो. लक्ष असू द्या. काग छनक येडू आलया घडून, काग छनक येडू आलया घडून, कसा येऊ येढू तुझा डोंगर चढून, येढमा येढमा येढमा
मुजरा रसिका तुला करीतो सुकुन मुजरा रसिका तुला करीतो सुकुन क्षमा सावी काही बोललो तर चुकून क्षमा सावी काही बोललो तर चुकून हे रसिका हे रसिका हे रसिका हे रसिका सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम सर्वप्रथम हिंदू धर्माच्या आराध्य दैवत 14 विद्यात 64 कलेचा दाता देवा गजाननाला वंदन करून रंग देवता नटेश्वरांनी नतमस्तक होतो. तसेच माझ्या गावचे प्राण दैवत गांगेश्वराच्या नतमस्तक होऊन तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत ज्यांनी स्वराज्याचा पाया रचला छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षक संभाजी महाराज राष्ट्रमाता जिजाऊ महामानव या देशाचे इतिहास शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मुंबई नगरीची मालकीन आई मुंबादेवी तिच्या चरणी नतमस्तक होऊन तसेच नवतरुण ग्रामस्थ मंडळ चौधरी भोजवाडी याने या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. कारण मी पण त्या मंडळाचा एक सदस्य आहे. सुखकर्ता गणेश मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. माझ्या मंडळाच्या वतीनं आलेल्या सर्व रसिक तमाम रसिकांना अभिवादन करतो. तसेच इतर जमलेल्या माझ्या तमाम रसिकांना शहीद विजय भोज आणि सहकारी गंगेश्वर नाथ मंडळ कोथरी भोजवाडी यांचा मानहाचा मुद्रा मानहाचा मुद्रा. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे गुरुवर्य लोकशाही मधुकर बाबा पंधेरे माझे वस्ताद तुषारजी पंधेरे तसेच या गर्दीत गुरुजन वर्ग वस्ताद वर्ग बसलेले आहेत. माझी मित्रमंडळी काही उपस्थित आहे त्यांना सुद्धा शाहीर मुद्रा करतो. त्यातमध्ये या गोरगरिबांचे कैवारी आमचे दिनेश दादा गुप्तरकर असतील तसेच संजय कांबळे शैलेभाऊ कांबळे निलेश झेपले संदेश भुवड अविनाश कडू सुरेश कुमार राऊत शाहीर मिलिंद टुकुरवाल विश्वनाथ मटकर दिनेश सोडे माऊली प्रमोद कुटे शाहीर विलास बिजगुजे समीर तटकरे या सर्वांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो. आणि आमच्या लक्ष्मण सावंत बुवांना मोठा मोठा मानाचा मुद्रा. कारण मोठे शाहीर आहेत लांच्यातले नामांकित शाहीर आहेत. ग्रंथाचा अभ्यास अथांग आहे त्यांच्याकडे म्हणून बुवांना शाहिरी मानाचा मुद्रा शाहिरी मानाचा मुद्रा. आज या कार्यक्रमासाठी मला जे संगीतकार लाभले बँजो मास्टर लोकप्रिय सतीशदादा साळवी कीबोर्डला महेशदादा फटकरे हॅक्टोपॅड स्वप्नीलदादा गुरव ढोलकी अभिषेक मांडवकर नितेशदादा लोखंडे आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्यक्रम करतायत काम करतात ते राजूदादा पाड्या त्यांना शाहीर मानाचा मुद्रा करून मी एक छोटासा कलाकार तुमच्या समोर एक सादरीकरण करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा अखंड हृदयात वसे सद्गुरु श्री स्वामी समर्थ अखंड हृदयात वसे सद्गुरु श्री स्वामी समर्थ माझ्या स्वामी विना या जगण्याला नाही अर्थ भक्ती करा समर्थांची हे जीवन नको जाया व्यर्थ भक्ती करा समर्थांची हे जीवन नको जाया व्यर्थ आम्ही आहोत स्वामी भक्त त्याचा आम्हाला अभिमान सार्थ शाहीर स्तवनाला सुरुवात करतोय खास करून आज इथे बरेचसे स्वामी भक्त असतील त्यांच्यासाठी खास सर्वांनी स्वामींचं नामस्मरण करूया कारण आजचा दिवस नक्कीच या स्वामींच्या कृपेने सर्वांचा जाणार आहे एवढं मात्र नक्कीच आहे हे स्तवन स्वामींच्या चरणी अर्पण करूया लावी माझ माया आई बाप होनी लावी माझ माया आई बाप होनी असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही लावी माझ माया आई बाप होनी लावी माझ माया आई बाप होनी असे माझे स्वामी त्यांचे भक्त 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 संसार सारा गुरु कृपेने झाले असंख्य या जगती स्वामी भक्त झाले असंख्य या जगती स्वामी भक्त झाले असंख्य या जगती स्वामी भक्त झाले संसार सारा गुरु कृपेने झाले असंख्य या जगती स्वामी भक्त झाले असंख्य या जगती स्वामी भक्त झाले असंख्य या जगती स्वामी भक्त झाले भक्ती करी तो नाना परी येत स्वामी आया प्रतीती करी सुख दुःखात मार्ग साविता स्वामी तुम्ही सुख दुःखात मार्ग साविता स्वामी तुम्ही असे भक्त आम्ही असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही क्या बात है
गुरुवीन कोणी मतदावीन वाट लय अवघड भारी संसाराचा घाट लय अवघड भारी संसाराचा घाट लय अवघड भारी संसाराचा घाट गुरुवीन कोणी मतदावीन वाट लय अवघड भारी संसाराचा घाट लय अवघड भारी संसाराचा घाट लय अवघड भारी संसाराचा घाट येतील हे सुखाचे दिवस स्वामी नामचा लागूच ध्यास ब्रह्मांडाचा नायक तोची अंतर्यामी ब्रह्मांडाचा नायक तोची अंतर्यामी असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही उडकादी बाबू रंगले घराने माझे कोणी आम्हारी दैसान शिखर कवी वासुवाणी मातृवाणी आम्हारी दैतान शिववासुवाणी उडकादी बाबू रंगले घराने माझे कोणी आम्हारी दैसान शिखर कवी वासुवाणी आम्हारी दैतान शिववासुवाणी आम्हारी दैतान शिववासुवाणी शंकर तुकाराम माहेर सागर वसात दत्त मधु कर तुषार कवी गातो विजय रंगोन स्वामी नामी कवी गातो विजय रंगोन स्वामी नामी माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही गावी माझ माया आई बाप होनी गावी माझ माया आई बाप होनी असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही असे माझे स्वामी त्यांचे भक्त आम्ही बोल श्री गणपती गजानन बोल पुरे अखंड अर्थात वैचा शंकर तुकाराम दातारा मधुकर तुषार अखंड वासुवानी घराण्याचा छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी गणपती बाप्पा
धन्यवाद रसिको. शाहीर इकडे लक्ष असू द्या. आज या सुखकर्ता गणेश मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी तुम्ही आम्ही सर्व रसिक प्रेक्षक आज सर्वांनी तिकीट घेऊन आलोय, बरोबर ना? आमच्याकडे पण तिकीट आहेत, बुवांकडे पण तिकीट आहेत. बुवांनी बऱ्याचशा आमच्या तिकिटा संपवल्या, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुद्रा. तर बुवा, तुम्ही या रंगभूमीवर या कला क्षेत्रात बुवा तुम्ही ज्ञानीवंत आहात, अथांग तुमच्याकडे अभ्यास आहे. म्हणून तुम्ही मला काय सांगायचं आहे, या रंगभूमीवर या कला क्षेत्रात जे तुमच्याकडे तिकीट आहे ना, तिकीट, त्या तिकिटाचं नाव काय एवढं सांगायचंय बुवा. त्या तिकिटाचं नाव काय सांगायचं आहे, एवढा छोटासा विषय तुम्हाला सोडलाय. नक्कीच तुम्ही या विषयाला परतफेड कराल एवढी मला अपेक्षा आहे. धन्यवाद. जरा गणाची काढ देऊया बुवांची. कब तक याद करूं मैं उसकी, कब तक शबाहूं, यार हो रब से दुआ करूं मैं उसको भूल जाऊं, मैं उसको भूल जाऊं, मैं उसको भूल जाऊं. शाहिरांनी गण काय घाललाय बघा. तालावरी नाचे गणेशा, तालावरी नाचे गणेशा, पायी घुंगूर बांधून भारी, शंकर पार्वती नाचे बघाया बसले कैलासावरी. तुम्ही यावे भुवरी, तुम्ही यावे भुवरी. वा, तुमच्या गणाची काढ देतोय बघा कशी मी. नाद बिंदू कला ओंकाराची, नाद बिंदू कला ओंकाराची, हीच दिव्य माला. नाद बिंदू कला ओंकाराची, हीच दिव्य माळा. त्रिभुवनी तव नामगाचे शिवाच्या या बाळा. देवा तूच कृपाला, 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 देवा तूच कृपाला. गणाकडे बोलूया. उशीर झालेला आहे, थोडक्यातच वारी करणार आहे. कारण शाहीर गणाला सुरुवात करतोय. सामाजिक विषय आहे, सध्याची परिस्थिती ही काय आहे ही जाणून विषय बघा कसा बांधलाय बुवा. लक्ष असू द्या. आज सध्याच्या परिस्थितीमध्ये आज या समाजात पोरग्याला पोरगी मिळत नाही, म्हणून आज बरेचसे नवरदेव आहेत, 35 झालेले आहेत, 40 झालेले आहेत. म्हणून तुम्ही आपण सर्व मिळून गणाला साकडे घालूया की बाबा हे आमच्या काही मित्रांचे लग्न झाले, राहिले ती होऊ देत, म्हणून आपण गाराने घालूया. विषय काय गातोय साहेब, लक्ष असू द्या. अशी कशी गणा, अशी कशी गणा ही वेळ आली, आता पोरग्याला पोरगी कामी दे ना झाली. हे सार तुलाच ठाव, हे सार तुलाच ठाव, तू या विश्वासवाणी. मग कधी येईल न लग्न झालेल्या तुझ्या भक्तांच्या हसू हे गाणी. वय 35 सरून गेलं तरी शुभ मंगल नाही झालं.
बघा कोणाचं 35, कोणाचं 30, कोणाचं 40 सुद्धा सरून गेलंय. म्हणून काय म्हणतोय आपण या गणाला गारानं घालूया सर्व मिळून. वय 35 सरून गेलं तरी शुभ मंगल नाही झालं. मुलगी भेटली नाही ह्याच्या आधी, मुलगी भेटली नाही ह्याच्या आधी. आता सांग गणा तुझ्या भक्तांवर अक्षताया पडतील कधी. आता सांग गणा तुझ्या भक्तांवर अक्षताया पडतील कधी. मुलगी भेटली नाही मुलगी भेटली नाही. आता सांग गणा तुझ्या भक्तांवर अक्षताया पडतील कधी. आता सांग गणा तुझ्या भक्तांवर अक्षताया पडतील कधी. आता सांग गणा तुझ्या भक्तावर अक्षताया पडतील कधी. आता सांग गणा तुझ्या भक्तावर अक्षताया पडतील कधी. घर आहे का स्वतःच जागा किती हाय गुंड. घर आहे का स्वतःच जागा किती हाय गुंड. या मुंबई सारख्या शहरात घर घेणं शक्य आहे का हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. म्हणून काय म्हणतोय बाप माने गीता मुलगा आहे कपर म्हणत. घर आहे का स्वतःच जागा किती आहे गुंड. घर आहे का स्वतःच जागा किती हाय गुंड. घर आहे का स्वतःच जागा किती हाय गुंड. गैरीवर लागला घेत दाटून कंठ. घरा घरामध्ये वाढतो हा तंट. घरा घरामध्ये वाढतो हा तंट. घरा घरामध्ये वाढतो हा तंट. महागाईने कहर केला थोर गरीब झुरून गेला. महागाईने कहर केला थोर गरीब झुरून गेला. बघ फसलो या कोण्यामध्ये, बघ फसलो या कोण्यामध्ये. आता सांग गणा तुझ्या भक्तावर अक्षताया पडतील कधी. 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 करावे दरवर्षी तुला नवस. पावतील कधी नवसाला लागे बनियास. पावतील कधी नवसाला लागे बनियास. पावतील कधी नवसाला लागे बनियास.
भक्तीची तुझ्या धरणी आकाश, भक्तीची तुझ्या धरणी आकाश, करणाचा तुझा झालो मी रे दास, किती पाहू गणारे वाट लोक जाऊची माझ्याकडे बोट, किती पाहू गणारे वाट लोक जाऊची माझ्याकडे बोट, तसा लागून पडणाने आता सांगणा तुझ्या भक्तांवर अक्षताय पडते कधी, आता सांगणा तुझ्या भक्तांवर अक्षताय पडते कधी. आता सांगणा तुझ्या भक्तांवर अक्षताय पडते कधी, आता सांगणा तुझ्या भक्तांवर अक्षताय पडते कधी. वय 35 जन्म गेला तरी सुख मंगल नाही झालं, वय 35 जन्म गेला तरी सुख मंगल नाही झालं, मुलगी भेटणार झाली आता सांगणा तुझ्या भक्तांवर अक्षताय पडते कधी, आता सांगणा तुझ्या भक्तांवर अक्षताय पडते कधी, आता सांगणा तुझ्या भक्तांवर अक्षताय पडते कधी, आता सांगणा तुझ्या भक्तांवर अक्षताय पडते कधी. स्तवन आणि गण झालेला आहे. शाहीर लक्ष असू द्या, शाहिरांनी आमच्यावर गवळणीमध्ये एक प्रश्न सोडलाय. शाहीर काय म्हणतात लक्ष असू द्या. कृष्णाच्या हातात जी मुरली होती ती मुरली हरवली, ती कोणत्या ठिकाणी हरवली आणि कोणाला सापडली असं त्यांना म्हणायचं आहे. तर बुवा लक्ष असू द्या, तुमच्या विषयाला विषय कसा देतोय, कारण आज बुवा तुमची ना माझी खरोखर झोंबाझोंबी होणार आहे बुवा. म्हणून तुमच्यात जेवढा जोर आहे तेवढा जोर तुम्हाला लावायचा आहे, कारण हा तुर्यवाला आहे. शाहीर तुषारे बंदेरे बुवांचा शिष्य आहे बुवा. या रणात कधी कमी पडणार नाही एवढं बुवा आहे, कारण या लहानाचा मोठाच मी ह्या रंगमंचावर झालेला आहे. या कलगीतुऱ्याचे बरेच मी पावसाळे पाहिले, म्हणून तुमच्यात जेवढा जोर आहे ना तेवढा जोर लावायचा आहे. म्हणून तुमच्या गवळणीचं उत्तर कसं देतोय, आध्यात्मिक तोड आहे बुवा. लक्ष असू द्या. ना हरवली यमुना तीरी ती मुरली, ना हरवली यमुना तीरी नाही वृंदावनी, अहंकार विरघळला, अहंकार विरघळला तिथेच ती सापडली अंतकरणी. हेच तुमच्या गवळणीचं उत्तर आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सह्याद्री कोकण कला मंचाचे निर्माते श्री दिनेश दादा कुडतरकर साहेब यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तसेच कोकणातील युट्यूबर सह कोकणीस्वर युट्यूबर तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी कोलेवाडी गावचे सुपुत्र कुमार अजय विजय आग्रे यांच्याकडून शाहीर विजय भोज यांच्या सुमधुर आवाजासाठी 500 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शाहिरांनी गवळण गायले बुवा. गणाची काढ तुमच्या दिली, तुमच्या गवळणीला पण काढ देणार मी, तुमच्या पदाला पण मी तोडणार आहे, सोडणार नाही तुम्हाला. कारण शाहीर विजय बोधा हो तरी छोटा असला तरी बरेच पावसाळे मी पाहिले त्या कलगीतुऱ्याचे लहान मोठे शाहीर. म्हणून काय म्हणतोय लक्ष द्या, गवळणीला तुमच्या गवळणीच्या पण जवळून जाणार.
दिनेश दादा कुर्तडकर यांच्याकडून 1001 रुपयाचं पारितोषिक आहे. तरी यश हर्ष यांच्याकडून यश हर्ष जोशी सालपेगाव तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अक्षय गावडे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आले. शाहीर तुमच्या गवळणीची तोड कशी देतो बघा. तुम्ही काय गायलंय? बेसिक तुम हो तारा रा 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 हो बेसिक तुम मेरी मोहब्बत हो. याच्यावर शाहिराने काय गावलंय? हे सावल्या कुठे कुठे शोधू मी तुला, हे सावल्या कुठे कुठे शोधू मी तुला. तारा रा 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 तारा रा रा पहिला सोर कदम छायेत, पहिला सोर कदमा छायेत घुमला हो, पहिला सोर कदम छायेत छायेत घुमला. मंजुला नाधाने या राधेचा, मंजुला नाधाने या राधेचा जीवा बावरला हो. बेसिक तुम हो तारा धरा श्रीमती ताई भाकडे यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक बुवांसाठी, बुवांच्या पहाडी आवाजासाठी आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शाहीर गवळणीला सुरुवात करतो. किती प्रेम करशील तू राधे माझ्यावरी, अगं राधे, कारण ही माझी दिवाणी आहे. ही राधा, माझी राधा कुठं आहे? कारण माझ्यापेक्षा बऱ्याच वर्षांनी माझी ही राधा आहे. म्हणून काय म्हणतोय? किती प्रेम करशील तू राधे माझ्यावरी, तुझ्या माझ्या प्रेमाचं वेड हे अधांतरी, तुझी माझी प्रेम कहाणी ही आहे ही न्यारी, तुझी माझी प्रेम कहाणी ही आहे ही न्यारी. तू आणि आजी राधा शेवटी माझ्या विना धुरी. गंध प्रीतीचा दरवळतो, खाली गंध प्रीतीचा दरवळतो, ओढ माझी तुला लावितो राधिके, ओढ माझी तुला लावितो. प्रेम भावना जागती तुझ्या मनी, तुला छळती ग माझ्या आठवणी.
राहते खरं सांग तुला माझ्या किती छळतात आठवणी प्रेम भावना जागती तुझ्या मनी तुला छळती का माझ्या आठवणी राधिके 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 राधिके
501 रुपयाचं पारितोषिक, नितेश ढोलम यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक, तसेच विशाल विश्राम बेत्रे, दत्ताराम रामचंद्र बेत्रे, वंश दत्ताराम बेत्रे बुवांसाठी 301 रुपयाचं भरघोस पारितोषिक आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अनिकेत गोताड मामा यांच्या लाडक्या भाच्याकडून स्वरा, तुर्वी, विना, दृष्टी, वैष्णव, चैतन्य याचकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गौरांश स्वप्नील भोज याचकडून 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भरपूर आणलेस, आता कधी वाचू, एवढी वेळ कमी आणलेले. किरण दत्ताराम तावडे 500 खास विजय बुवांच्या आवाजासाठी, गाव केळवली यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. वैशाली वसंत बेंद्रे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. हर्ष आणि यश यांच्याकडून मामासाठी खास भाजीकडून 1001 रुपयाचं पारितोषिक. संतोष संकेत नामे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. हर्ष मांडवकर, अपूर्ण जगदाले यांच्याकडून 251 रुपयाचं पारितोषिक. प्राजक्ता संतोष वातडे 200 रुपयाचं. चंद्रकांत तेजस चंद्रकांत मोसमकर भाचा यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. किरण दत्ताराम तावडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. रसिको स्तवन नवतरुण ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष मुकुंद ढोलम यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सीताराम गंगाराम भोज यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. रसिको वेळ भरपूर झालेला आहे. स्तवन आणि गण गवळण झालेले आहे. आता शक्तितुरा म्हटला तर शक्तितुराचा मूळ गाभा हा सवाल जवाब असतो. इथून शक्तितुरा सुरुवात होतो. खरं तर सांगायला गेलं तर शाहिरानी आज माझे गुरुवर्य मधुकर बाबा पंधेरे, वस्तात माझे तुषारजी पंधेरे आज इथे उपस्थित आहेत आणि या शाहिरांच्या विषयावर आमचे वस्तात नक्कीच बोलतील, मार्गदर्शन करतील. धन्यवाद धन्यवाद. हॅलो हॅलो. नमस्कार रसिक हो. या ठिकाणी वेळ फार झालेला आहे. मुंबईची वारी म्हणलं तर हा प्रॉब्लेम असतोच, परंतु माझ्या तमाम लांजावासियांना, कोथरीकरांना शाहीर तुषार पंधेरेचा मानाचा मुजरा. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही कोथरी आपले भोजवाडी यांनी केलेलं आहे. सर्वप्रथम आनंद आहे की जुने शाहीर या रंगमंचावर पुन्हा येत आहेत आणि खास करून या कलगीतुऱ्याची पहिली कॅसेट जी निर्मिती झाली त्यांचे गायक म्हणजे आमच्या लक्ष्मण बुवांचे वस्ताद म्हणायला हरकत नाही. आमचे प्रभाकर कळमटे माऊली आज या ठिकाणी आहेत. त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो. सावंत बुवा तुम्हाला सुद्धा मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी उभा आहे. खरोखर बुवालय हुशार आहे, पटाईत आहेत, शास्त्र आधार बराच त्यांचा गाढा अभ्यास आहे. आणि प्रश्न विचारला असा आहे की मथुरा नगरीचा राजा कंस, त्याच्या मथुरा नगरीवरती हल्ला झाला तो कोणी केला, हल्ला केलेली वेळ कोणती, त्यावेळी पर्व कोणते चालू होते, त्यावेळी मंदिरं तोडली गेली ती किती, आणि कोणत्या देवतांची व त्या मंदिरामध्ये मूर्त्या होत्या त्या मूर्त्यांची लांबी रुंदी, त्यावेळी नक्षत्र वेळ सांगा. म्हणजे बघा किती अभ्यास आणि सुंदर असा प्रश्न. आणि एका प्रश्नामध्ये सुंदर बरेच प्रश्न आहेत. इंद्र टिप दिले, इंद्र, चंद्र, नकुल, सहदेव, जरासन हे सोडून सांगा म्हणतायत. आणि बुवानी तोरेवाल्याला कसं गुरफटवायचं या पद्धतीनं प्रश्नाची बांधणी केलेली आहे. खरी बुवा अजून एका माणसाचं म्हणजेच एका राजाचं नाव लिहायचं तुम्ही विसरलाय. बुवा जरासंधानं मथुरेवर 17 वेळा आक्रमण केलं आणि तसेच कालयवन याने सुद्धा मथुरेवर हल्ला केला, परंतु मंदिरं तोडली, मूर्ती तोडली.
त्यावेळेच्या हल्ल्यामध्ये मूर्ती कोणी तोडूच शकत नव्हता, कारण कंस राजाच्या त्या टायमाला श्रीकृष्ण जन्मास होते. परंतु बुवांचा विषय हा वेगळीकडेच जातो. पण बुवाने तुरेवाल्याला कसं गुरफटवायचं या अर्थानं मथुरे नगरीचा राजा कंस असं म्हटलेलं आहे. पण त्यावेळेचा हल्ला हा नक्कीच नाही आहे, कारण तुम्ही टीप दिली आहे चंद्र इंद्र नकुल सहदेव जरासन हे सोडून सांगा. मग त्या सोडून मी या ठिकाणी उत्तर देतोय, लक्ष असू द्या. हिंदुस्थानात 10व्या शतकापासून स्वाऱ्या सुरू झाल्या, ज्यांना आपण यवन म्हणजे मुसलमान म्हणतो, पण असे निश्चितपणे म्हणता येत नाही. संस्कृत वाङ्मयात यवन हा शब्द अनेक परकीय आक्रमणांना लावलेला आहे. इसवी सनापूर्वी 4थ्या शतकात भारतावर स्वाऱ्या करणाऱ्याला त्यांच्या बरोबर ग्रीकांनाही यवन म्हटलं जात असत. तर बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर, 11व्या शतकात गजनीच्या भारतावर एकूण 17 झाल्या. त्यात सन 117 मध्ये मथुरेवर आक्रमण झालं. त्यावेळी कंस राजा नव्हते, फक्त कंस राजाच्या मथुरे नगरीवर हल्ला झाला म्हटलंय. त्यावेळी सुलतानाने ही सर्व मंदिरे आणि निवासस्थानी नष्ट भ्रष्ट करण्याची आज्ञा दिली. त्या मथुरा शहराभोवती दगडी मजबूत भिंती आहेत आणि नदीच्या बाजूस आधारित असे 2 भव्य दरवाजे आहेत. शहरात अनेक सुंदर इमारती असून अनेक देव मंदिरे आहेत. त्यात राम मंदिर उत्कृष्ट असे देव निर्मित आहे असे ग्रंथात म्हटले. बुवा 20 दिवस शहराची जाळपोळ आणि लूट सुरू होती. माणिकांचे नेत्र असलेल्या सोन्याच्या 5 मोठ्या मूर्त्या मोहम्मदाच्या हाती लागल्या आणि सोन्या चांदीची मिळवलेली लूट मोहम्मदाने 100 उंटाच्या पाठीवर लादून गजनीला नेली. पुन्हा नंतरच्या मथुरेवरील हा दुसरा भीषण अत्याचार होय. बुवा तुमच्या प्रश्नाच्या ग्रंथ आधारे उत्तर दिलेलं आहे, कारण त्यावेळी हल्ले झाले, परंतु देवांची मूर्ती तोडणे इतक्यात नव्हे, कारण ते त्यावेळी देवच होते. म्हणून तुमचा विषय या 11व्या शतकामध्ये जातोय. बुवा नक्कीच तुम्ही चांगल्या घराण्यातले शाहीर आहात. आम्ही प्रश्न दिलाय, आमच्याकडे ग्रंथाचा पुरावा आहे. नक्कीच आम्ही अभ्यास करून उत्तर दिलेलं आहे. तुम्ही म्हटले की त्याची लांबी रुंदी किती आहे, परंतु ते आम्हाला सापडलं नाही. परंतु जे आमच्याकडे ग्रंथ आहे आत्ता हजर आहे ते आम्ही तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. या ठिकाणी खरोखर सुंदर असा कार्यक्रम दोघांचा होतोय. मी माझ्या प्रश्नाची प्रत या बुवांना दिलेली आहे की असा मी प्रश्न आज विचारतोय रसिकांच्या माहितीसाठी. त्रेतायुगात एक ऋषीपुत्र होता, त्याला 8 पाय होते. त्या अष्टचरणाच्या स्त्री ऋषीपुत्राला असा एक अद्भुत पुत्र झाला. त्याला 3 शिरे 6 हात होते. अशा त्या पिता पुत्राचे नाव काय? टीप भगवान शंकर, दत्तात्रय, पिता महर्षी ऋषी आणि अष्टचरण व अष्टवक्र ही नावे सोडून सांगायचंय. बुवा ग्रंथाचा आधार तुम्ही सुद्धा घेऊन यायचा आहे. या ठिकाणी माझ्या शिष्याला खरोखर पुण्यामध्ये राहतो, परंतु लोककलेसाठी आजवर बरेच वर्ष कार्यक्रम करतोय विजय भोज यांनी पदाला सुरुवात करायची आहे. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद बुवा. धन्यवाद रसिको. शाहीर आणि पद गायलं. बुवा तुमच्या गणाची पण कटिंग दिले, गवळणीची पण दिले, पण काय झाले तुमच्या पदाची पण माझ्याकडे कटिंग आहे, पण कुठं सापडत नाही. कारण कटिंग देणं हे माझ्यासाठी नवीन नाही बुवा. तुम्ही कुठल्याही चाली का, पण शाहीर विजय भोज हा चाल पकडणारच एवढं मात्र नक्की आहे. थोडी
थोडीच तोड चालू होती बुवा तुम्हाला एकदम झोमण्यासारखी द्रौपद होत ते पण सापडत नाही जाऊ दे चला दुसरी बारी आहेच आपल्याकडे सिंहाची आरोली ह्या डुकराला येईल का सिंहाची आरोली या डुकराला येईल का हंसाच्या पंक्तीला हा कावळा शोभेल का आणि ह्या घोड्याची चाल ह्या रेड्याला येईल का या घोड्याची चाल ह्या रेड्याला येईल का अहो विजय बुवाच्या मधुर आवाजाची गोडी या घुबडाला येईल का आ, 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 आ. मोठा समाज तो स्वतःला ज्ञानिवंत हा बुवा आहे माझ्याशी तुझी गाठ आज उडविन तुझा धुवा मोठा समाज तो स्वतःला ज्ञानिवंत हा बुवा आहे माझ्याशी तुझी गाठ आज उडविन तुझा धुवा सवाल सोडीला तुझ्यावरी खर खर उत्तर दावा काही कशाईर शोधून थकले घालून बसले नाव समाज तो स्वतःला बुवा माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा आज उडवीन तुझा धुवा समाज तो स्वतःला ज्ञानिवंत हा बुवा मोठा समाज तो स्वतःला ज्ञानिवंत हा बुवा आहे माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा आहे माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा आज उडवीन तुझा धुवा आहे माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा सवाल हा माझा नाही अवघड शाहिरा आज पाहतो तुझं ज्ञान विषय घाली धरा आज पाहतो तुझं ज्ञान विज्ञानी धरा आज पाहतो तुझं ज्ञान विज्ञानी धरा विषयाला शोध येणं फिरती गरगरा गुरु घडची वाट शाहिरा धरा जरा गुरु घरची वाट शाहिरा धरा जरा गुरु घरची वाट शाहिरा धरा जरा नाती लागतीलच माझ्या नाती लागलाच तर माझ्या काय म्हणतोय लक्षात द्या नाती लागलाच तर माझ्या आज काढीन तुझी हवा नाती लागलाच तर माझ्या तुझी काढीन रे हवा आहे माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा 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 प्रेमाला एक दुसरा होता एका रुचीला प्रेमा युगात एक पुत्र होता एका रुचीला ऐका सांगतो अष्टचरण होते तयाला ऐका सांगतो अष्टचरण होते दयाला ऐका सांगतो अष्टचरण होते दयाला आठ पायाच्या
पितापुत्राचं नाव सांगून तुमचं नाव गमवा पितापुत्राचं नाव सांगून तुमचं नाव गमवा हाय माझ्या तुझी गाठ तुझी उडवीन आता धुवा आहे माझ्या तुझी गाठ आता उडवीन तुझा धुवा आहे माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा आहे माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा पोटाचं माझं तो स्वतःला त्याने बंद हा धुवा पोटाचं माझं तो स्वतःला त्याने बंद हा धुवा आहे माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा आहे माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा आहे माझ्या तुझी गाठ आज उडवीन तुझा धुवा दीपक श्रीपद पापसकर गाव भडकंबा यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आहे तसेच संदीप हसम यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक महेश भातडे स्वप्नील भातडे गणेश भातडे ऋत्विक तावडे बुवांसाठी 501 रुपयाचं पारितोषिक अन्वी मास्कर जान्हवी भोज यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक दत्ताराम भोज यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक धन्यवाद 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 बरं सांगतो लक्ष्मण बुवा सोडून द्या आता शक्ती तुरा असं कोणीतरी म्हटलंय घरी जाऊन वाजत बसा तंबोरा सांभाळता येतं का गायनाची धुरा लक्ष्मण बुवा 1 नंबर शोभतोय चांगली खरा योगेश खामकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आहे बुवा धन्यवाद बुवा हे आम्ही तुम्हाला म्हणत नाही नाहीतर तुम्ही आमच्यावर ओढून घ्याल नाहीतर माझ्याकडे दुसरी बारी आहे वादच नाही धन्यवाद टाइम भरपूर झालेला आहे शाहीर पहिली बारी समाप्त झाली अशी जाहीर करतो आणि तुम्हाला दुसऱ्या बारीला शुभेच्छा देतो पण बुवा जेवढा जोर लावायचा तेवढा जोर लावायचा आहे तुम्हाला दुसऱ्या बारीत कारण मी येतोय थोडीशी रजा येतो परत विजय भोज 100 रुपयाचं पारितोषिक ऋत्विक भोग 100 रुपये अनय वाडकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक धन्यवाद धन्यवाद धन्यवाद